भाजप सेना युतीच्या निर्णयाची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. युतीच्या फॉर्म्युल्याचा अंतिम निर्णय उद्धव ठाकरे, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसच ठरवणार आहेत. काय आहेत नेमकी युतीचा फॉर्म्युला, पाहूयात एका खास रिपोर्टमधून. विधानसभा निवडणुकीसाठी युतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये अंतिम चर्चेला सुरुवात झाली आहे. काल युतीमध्ये जागा वाटपासंदर्भामध्ये दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये बैठक झाली. याआधी प्राथमिक चर्चा झाली असली तरी आता चर्चा या अंतिम फॉर्म्युला ठरवण्यासाठी होणार असल्यानं त्याला महत्त्व प्राप्त झालंय. चर्चेच्या काही फेऱ्या झाल्या असून अजून काही फेऱ्या होणार आहेत. झालेल्या चर्चेचा तपशील दोन्ही पक्षांचे नेते आपापल्या ज्येष्ठ नेत्यांना देत आहेत. अंतिम तोडगा निघाल्यानंतरच भाजपचे अध्यक्ष अमित शाह, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री यांची दिल्लीत भेट होणार आहे आणि गणेश विसर्जनापूर्वी हा जागा वाटपाचा तोडगा निघणार असल्याची माहिती स्वतः प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. हे गणित बसणं जे आहे ते बसल्यानंतरच क्लिअर होईल. पण मी मग असे म्हटल्याप्रमाणे एक चांगली बाब अशी आहे की ह्याची जाणीव शिवसेनेलाही आहे की ह्या फॉर्म्युल्यामध्ये बीजेपीची खूप ओढाताण चाललेली आहे आणि युती दोघांनाही हवी आहे, सरकार येण्यासाठी पण हवी आहे. आणि ज्या प्रकाराने वैचारिक अजेंडासुद्धा आता भारतीय जनता पार्टी हळूहळू पूर्ण करत चालली, त्याच्यामध्ये आपला वैचारिक अजेंडा, यांचा वैचारिक अजेंडा एक आहे आणि तो पूर्ण व्हायचा असेल तर आपल्याला बरोबर जावं लागेल. आपल्याला काही काँग्रेसबरोबर जाऊन आपला अजेंडा पूर्ण करता येणार नाही, याची जाणीव शिवसेनेला आहे. त्यामुळे थोडं 1 तारखेनंतर हे स्पीडअप होईल की ज्याच्यामध्ये आम्ही जेव्हा हे म्हणू की अहो आमचं 135 भागत नाही आहे, त्याला ते म्हणतील की मग म्हणजे मग आणखीन किती लागणार आहेत, मग प्रॅक्टिकल आहे नाही आहे. आणि मग मेजर विषय येईल ते जागा संख्या ठरल्यानंतर स्पेसिफिक जागांवर येईल ज्याला अधिक वेळ लागतो. भाजपकडून प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि गिरीश महाजन हे चर्चा करत असून शिवसेनेकडून सुभाष देसाई त्यात सहभागी आहेत. काल या सर्व नेत्यांमध्ये चर्चेच्या काही फेऱ्या झाल्यात. मित्रपक्षांना द्यायच्या जागा, त्यानंतर दोन्ही पक्षांनी लढायच्या जागा, काही जागांची अदलाबदल अशा सर्व विषयांवरती आता चर्चा झाली आहे. या बैठकीनंतर भाजपच्या कोर कमिटीची बैठक देखील झाली. यात सर्वच जागांची चाचपणी करण्यात आली असली तरी अंतिम निर्णय हा दिल्लीलाच होईल असं देखील मत चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप जागा वाटपामध्ये 20-25 जागांची आदलाबदल होणार आहे. दोन्ही पक्षात झालेली इनकमिंग आणि मागच्या निवडणुकीमध्ये मिळालेल्या मतांच्या टक्केवारीनुसार जागा बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे युतीच्या चर्चेमध्ये आता नवीन ट्विस्ट आलाय. भाजपमध्ये नुकत्याच प्रवेश केलेल्या 10-15 जणांना पक्ष उमेदवारी देण्याच्या तयारीत असल्याचं सांगण्यात येत आहे. भाजप आणि शिवसेनेमध्ये मुंबईत 4-5 जागांची आदलाबदल होण्याची शक्यता आहे. तसंच शिवसेनेलाही नव्याने पक्षात आलेल्यांना उमेदवारी द्यायची असल्यानं दोन्ही पक्ष काही जागा बदलणार आहेत. त्यामुळे आता कोणत्या जागेवरती शिवसेनेचा गड असणार आहे तर कोणत्या जागेवरती भाजपचा हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजप शिवसेनेच्या जागा वाटपाची चर्चा आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. काल देखील या संदर्भात एक बैठक पार पडली. याचबरोबर या बैठकीनंतर भाजपच्या अंतर्गत कोर कमिटीची देखील बैठक झाली. या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की या संबंधित सर्व निर्णय जे आहेत ते दिल्लीत घेतील आणि या संबंधीचे सर्व निर्णय म्हणजे युतीचा जो फॉर्म्युला ठरेल त्यासंबंधीचे सर्व निर्णय उद्धव ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच घेतील. खरं तर या फॉर्म्युलामध्ये अनेक जागा ज्या आहेत भाजप आणि शिवसेना अदलाबदली करणार आहे. काही ज्या जागा सध्या पारंपरिक पद्धतीने भाजपकडे आहेत त्या जागा शिवसेनेकडे जातील आणि ज्या जागा पारंपरिक शिवसेनेच्या आहेत त्या भाजपकडे जातील. उदाहरण दिलं जात आहे ते म्हणजे वडाळ्यातलं मुंबईमधला वडाळा मतदारसंघ. काही पारंपरिक दृष्ट्या आपण जर पाहिलं तर हा भाजपचा मतदारसंघ, शिवसेनेचा मतदारसंघ होता पण हा भाजपकडे जाणार आहे. आणि औरंगाबादमधला हा सिल्लोड जो मतदारसंघ आहे तो भाजपकडे होता परंतु तो शिवसेनेकडे जाणार आहे. असे अनेक मतदारसंघ आहेत ते भाजप येणाऱ्या काळामध्ये अदलाबदली करताना पाहायला मिळतील. पण युतीची जी चर्चा आहे ती अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. काही जागांवरचा जो वाद आहे तो सोडवला जाईल आणि शेवटचा निर्णय दिल्लीत होईल अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून कळत आहे. प्रमोद चव्हाण, साक्षी कबड्डी, एम न्यूज, मुंबई.